हाय फ्रेंड्स, कुक विथ आराधना या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत। नमस्कार, तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा। आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे उपवासाला चालणारे रताळ्याचे गोड काप। त्याआधी तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की करा व बेल आयकॉनवर दाबा। मी इथे पाव किलो रताळे स्वच्छ धुवून घेतले आहेत। रताळ्याला दोन्ही बाजूने कट करून घ्यायचे, मग त्याचे साले काढून घ्यायचे। रताळे सोलल्यानंतर ते लगेच कापून हा पदार्थ करून घ्यायचा, नाहीतर ते काळे पडतात। दोन्ही रताळ्यांचे साले काढून झालेली आहेत। आता आपण यांचे मध्यम आकाराचे गोल काप करून घेत आहोत। एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, साधारण या साइजचे। प्रथम एका कढईत 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून घ्यायचे। ते सर्व बाजूने पसरवून घ्यायचे। ते गरम झाले की त्यात हे काप टाकून घ्यायचे। सर्व कापांना तूप लागले की मध्यम आचेवर झाकण ठेवून 3 मिनिटं शिजू द्यायचे। 3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण काढून परत एकदा छान परतून घेऊया। आता त्यात 4 चमचे साखर टाकून परत एकदा व्यवस्थित परतायचं। ही साखर छान विरघळू द्यायची। साधारण 5 मिनिटं परतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून मध्यम आचेवर 4 मिनिटं रताळे शिजू द्यायचे। 4 मिनिटं झालेले आहेत। आपले स्वादिष्ट आणि पौष्टिक असे रताळ्याचे काप तयार आहेत। बारीक कापलेल्या बदामांच्या कापांनी गार्निशिंग करून घ्यायची। हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद। लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।